आता तुमची आवडती सुझुकी दुचाकी घरी आणणं झालं अधिक सोपं। सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक व्हील्स घेऊन आले आहेत खास ऑफरची मेजवानी। मग वाट कसली बघताय, आजच आपल्या स्वप्नातील राईड बुक करा। पत्ता प्लॉट नंबर 92 MIDC तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग। कुणकेश्वर यात्रेला खऱ्या अर्थाने आज सुरुवात होत आहे। एकंदरीत पाहिलं तर कुणकेश्वरमध्ये जो मंदिर परिसराला लागून असलेला जो समुद्र किनारा आहे, त्यामुळे कुणकेश्वर मंदिर परिसर आणि कुणकेश्वर हे पर्यटन क्षेत्र आहे आणि याच परिसरामध्ये आहोत। आजपासून कुणकेश्वर यात्रेला एकंदरीत खऱ्या अर्थाने प्रारंभ होईल। रात्री 12 नंतर आहे ती जी पूजा होईल, मुख्य पूजा होईल आणि मुख्य पूजा झाल्यानंतर एकंदरीत जर जी दुकानं आहेत ती बघतोय की जत्रा सुरू झाल्यानंतर जी दुकानं आहेत ती सजलेली पाहायला मिळतील। एकंदरीत जर समुद्र किनारे जी दुकानं आहेत ती थाटलेली बघतोय आपण। एक दुकानांना एक व्यवस्था करण्यात आलेली आहे। तसेच बाजूला मालवणवरून जे येणारे बसेस आहेत किंवा काही भाविक आहेत त्यांच्यासाठी वेगळं नियोजन तिथे ST बसताना करण्यात आलेलं आहे। पार्किंग देखील सुविधा करण्यात आलेली आहे। कणकवलीतून येणारे जे नागरिक आहेत, भाविक आहेत, ST ज्या गाड्या आहेत किंवा पार्किंगच्या कार आहेत त्यांच्यासाठी देखील विशेष असं नियोजन हे पार्किंगचं कणकवलीच्यासाठी ते वेगळ्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे। तसंच देवगड असेल या ठिकाणावर येणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचं पार्किंगचं नियोजन आपण एका ठिकाणी करलेलं पाहायला मिळेल। तर एकंदरीत कुणकेश्वरची जत्रा आहे सुयोग्य आणि चांगल्या भक्तिपूर्ण वातावरणात पार पाडावी यासाठी मंदिर कमिटी आणि प्रशासनाने एक चांगलं नियोजन केलं आहे। पालकमंत्री नितेश राणे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक देखील झाली होती आणि त्यानंतर ही सगळी नियोजनं एक चांगल्या पद्धतीने केलेली आपल्याला एकंदरीत दिसत आहे। आज कुणकेश्वर यात्रेची जी सुरुवात होत आहे ती खऱ्या अर्थाने सुरुवात झालेली आहे। जर समजा बघितलं तर संपूर्ण जे पार्किंग व्यवस्था असेल, पोलीस बंदोबस्त असेल, आरोग्य यंत्रणा, महसूल यंत्रणा ही इथे तैनात करण्यात आलेली आहे। मंदिर कमिटीच्या माध्यमातून या मंदिराला विद्युत रोषणाई आहे, तशाच पद्धतीने मंडप देखील घालण्यात आलेला आहे। एकंदरीत जी पूर्ण जी तयारी आहे ती आता पूर्ण झालेली आहे आणि आता भाविक भक्तगण यायला देखील एकंदरीत सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते। कॅमेरा साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।